आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी मोनिका गायसमुद्रे, स्वानंद न्यूज मध्ये आपले स्वागत. चर्चा तर होणारच. पोल्ट्री फार्मला सुरक्षेसाठी लावण्यात आलेल्या लोखंडी जाळीत भला मोठा जाडजूड साप अडकून पडल्याची घटना कल्याणमध्ये घडली आहे. त्यानंतर काय घडले चला तर मग पाहूयात. भला मोठा साप सकाळच्या सुमाराला भक्ष्य शोधण्यासाठी सापर्डे गावातील बिंदास पाटील यांच्या पोल्ट्री फार्मच्या आत घुसला होता. मात्र भक्ष्य शोधण्याच्या नादात हा साप लोखंडी जाळीत अडकून पडला होता. आज सकाळी 10 वाजता पोल्ट्री फार्मचे मालिक पाटील हे गाय व म्हशी घेऊन शेतात चरण्यासाठी घेऊन जात असताना त्यांचे लक्ष या लोखंडी जाळीत अडकून पडलेल्या भल्या मोठ्या सापाकडे गेले. पाटील यांच्याकडे सर्पमित्राचा मोबाईल नंबर नसल्याने हा साप आज सकाळपासून अडकलेल्या स्थितीतच जाळीतून बाहेर पडण्यासाठी धडपडत होता. अखेर 10 तासांनी सर्पमित्र हितेशशी संपर्क झाला. सर्पमित्र हितेशने घटनास्थळी येऊन जाळीत घट्ट अडकलेल्या या सापाची सायंकाळी 7 वाजल्याच्या सुमारास लोखंडी जाळी एक्सो ब्लेड व पक्कडच्या सहाय्याने कापून या सापाची सुटका करून त्याला जीवनदान दिले. हा पिवळसर दिसणारा साप धामण जातीचा असून 6 फूट लांबीचा असल्याची माहिती सर्पमित्र हितेशने दिली. तन्मय सोहनी, स्वानंद मीडिया, कल्याण. आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.